हार्दिक स्वागत। सावंतवाडी लायन्स क्लबची स्थापना 1975 साली झाली आणि हे वर्ष गोल्डन ज्युबिली म्हणजे 50वा वर्ष सावंतवाडी लायन्स क्लबचं आहे आणि त्या निमित्ताने आपण लायन्स क्लबतर्फे विविध उपक्रम राबवण्यात येणार आहेत। यावर्षी गोल्डन ज्युबिलीच्या महोत्सवी वर्षानिमित्त आमची लायन्स क्लबची नवीन कार्यकारिणी निवड करण्यात आली आहे। या कार्यकारिणीचे लायन्सचे अध्यक्ष म्हणून अमय पै आणि सेक्रेटरी म्हणून ॲडव्होकेट अभिजित पंडुरकर यांची निवड झालेली आहे। आणि आता आपल्याला या नवीन वर्षामध्ये सावंतवाडी लायन्स क्लब काय काय उपक्रम हाती घेणार आहे किंवा इंटरनॅशनल क्लबचे जे काही ॲक्शन प्लॅन असतात ते कसे पार पडणार आहोत याबाबतची माहिती नूतन अध्यक्ष अमय पै देतील। नमस्कार, सर्वांचे सहर्ष स्वागत। सर्वप्रथम सर्व संचालक मंडळाने माझी 50व्या वर्षात अध्यक्षपदी नेमणूक केली त्याबद्दल सर्वांचे मी आभार मानतो। तसेच ह्या वर्षी 50वे वर्ष असल्यामुळे आम्ही जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोचण्याचं कार्य करू। त्याच्यामध्ये आम्ही डायबिटीज कॅम्प प्रौढांसाठी, तसेच कॅटरॅक्टचे ऑपरेशन्स, तसेच इतर समाजोपयोगी शाळेमध्ये मुलांना वाहतुकीचे नियम, तसेच एड्स याच्यावर मार्गदर्शन, तसेच इतर जसे अपंगांसाठी आणि कर्णबधिरांसाठी अपंगांसाठी आपले जयपुरी पाय वगैरे रेडीमेड पाय बसवतात त्याचं वितरण करण्याचं कार्य करू। तसेच इतर कर्णबधिरांसाठी मशीन्स कानाच्या त्यांची तपासणी करून, तसेच लहान मुलांना चष्मे वाटप, डोळ्याची तपासणी, विविध उपक्रम राबवण्याचे आम्ही ठरवलेले आहेत। तसे आमच्या मयुरी आम्हाला एक कॅबिनेटचं मयुरी हे आम्हाला डिस्ट्रिक्टचं एक कार्यक्रम ठरवून दिलेले असतात। त्याच्यामध्ये आम्हाला मेडिटेशन आहे, मेडिकल कॅम्प्स आहेत, तसेच योगा लोकांपर्यंत योगाचं कॅम्प घेऊन गेल्या वर्षी आम्ही योगाचे कॅम्प घेतलेले होते। ह्याही वर्षी आम्ही ते योगाचे कॅम्प कंटिन्यू करू आणि बरेचसे लोकांना आम्हाला आमच्या लायन्स क्लबमध्ये मेंबर होण्यासाठी प्रयत्न करू। आणि लायन्स क्लब हा एक सामाजिक कार्य करणारा क्लब असल्यामुळे आम्ही जास्तीत जास्त समाजसेवा याच्यातनं करण्याचा प्रयत्न करतो। आणि ह्याच्यामध्ये तसेच ब्लड कॅम्प आहेत, तर रुरल डेव्हलपमेंट आहे, म्हणजे गावांमध्ये जाऊन आम्ही लोकांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करतो। त्यांना अन्नधान्य किंवा इतर काही औषधं वगैरे वाटप असेल ते वाटप देण्याचा प्रयत्न करू। नमस्कार, मी ॲडव्होकेट अभिजित पंडुरकर ह्या लायनिस्टिक इयर 2024-25 करिता माझी संपूर्ण संचालकांनी तसेच या आमचे क्लबचे वरिष्ठ मंडळी जी आहेत त्या सर्व वरिष्ठ मंडळींनी एकमताने आमची नेमणूक केलेली आहे। लायनिझम ह्याचा जो मुख्य उद्दिष्ट आहे ते समाज उपयुक्त काम करणे याचं आमचं ध्येय आहे। त्याच याच्याप्रमाणे गेल्या वर्षी ह्याच आमच्या अध्यक्षांच्या मार्गदर्शनाखाली तसेच आमच्या ज्येष्ठ लाईन मेंबर्सच्या त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही विविध प्रकारचे मेडिकल कॅम्प, त्याच्यानंतर आय चेकअप कॅम्प, त्याच्यानंतर महिलांकरिता त्यांचे मेडिकल चेकअप ह्या आम्ही कॅम्प्स असे समाजोपयोगी आणि महिलांच्या उपयोगी असे आम्ही खूप असे आम्ही उपक्रम राबवले। त्याचप्रमाणे ह्या वर्षी देखील आमचे 50वे वर्ष सावंतवाडी लायन्स क्लबचे आहे। ह्या 50व्या वर्षाकरिता आम्ही महिन्याला निदान 3 मोठे उपक्रम राबवण्याचा आमचा मानस आहे। त्याच्याप्रमाणे ब्लड डोनेशन असतील, महिलांकरिता असलेले उपक्रम असतील, त्याच्यानंतर शाळेतले विद्यार्थी त्यांचे डोळे तपासणी, त्यांना चष्मे वाटप,
तसेच महिलांना औषधांचं वाटप आणि आम्ही ह्या प्रकारचे उपक्रम राबवण्यात येणार आहे. तसेच लायन्स क्लबने आरोंदा येथे आम्ही आमचे आय हॉस्पिटल हे आम्ही ह्या वर्षीपासून सुरू करण्याचं आमचं मानस आहे. त्याकरिता लागणारे सर्व जे परमिशन्स आहेत, त्याच्यानंतर इतर ज्या त्याच्यासाठी आवश्यक त्या सगळ्या गोष्टी आहेत त्या आम्ही करण्याचं ह्या वर्षात आमचा मानस आहे. त्याचप्रमाणे अध्यक्षांच्या मार्गदर्शनाखाली तसेच आम्हाला जो आमच्या डिस्ट्रिक्ट गव्हर्नरने जे प्रोग्राम्स हे करून दिलेले आहेत त्या प्रोग्राम्समार्फत आम्ही यूथ जे आहेत त्यांना ज्या आताच्या समाजामध्ये ज्या बऱ्याचशा गोष्टी अशा भेडसावत आहेत, ज्याच्यामध्ये गांजा असेल किंवा ज्या अंमली पदार्थांचं सेवन आहे त्याबाबत आमचं अवेअरनेस असण्याचं एक मुख्य आमचं मानस आहे. त्याप्रमाणे यूथला रोड सेफ्टीची जे आहे त्याबाबत आम्ही ह्या वर्षामध्ये त्यांना अधिकाधिक मार्गदर्शन आणि त्याबाबत त्यांना मार्गदर्शन करण्याचं आमचं मानस आहे. त्यानंतर आम्ही रुरल डेव्हलपमेंट असतील किंवा अवेअरनेस आहे, मेडिकल कॅम्प आहे, ब्लड डोनेशन आहे, यासारखे अनेक समाजोपयोगी काम करण्याचं आम्ही यामध्ये आमचं वर्षातलं आमचं संपूर्ण मानस आहे. त्याप्रमाणेच ह्या 50व्या वर्षामध्ये आम्ही बऱ्याचशा गोष्टी अशा करणार आहोत ज्या ह्यापूर्वी कधीही लायन्स क्लबमध्ये त्यांच्या जो मार्गदर्शन जे प्रोग्रॅम्स असतात त्या प्रोग्रॅमच्या बाहेर जाऊन आम्ही काम करण्याचं आमचं हे आहे. त्यामुळे ह्या 50व्या वर्ष संपूर्णपणे आम्ही चांगल्या प्रकारे आखण्याचं आमचं यामध्ये आमचं काम आहे. त्याबद्दल आता त्याच सोबत आम्ही दिनांक 5 जुलै 2024 रोजी शुक्रवारी संध्याकाळी 7 वाजता भगवती हॉल मळगाव येथे आम्ही आमचा पदग्रहण सोहळा तसंच शपथविधी सोहळा आयोजित केलेला आहे. ह्याच्यासाठी आम्ही संपूर्ण सगळ्यांना हे आहे की हे करण्यासाठी आहे. या सोहळ्याकरिता MJF सुनील सुतार तसेच लायन विजय जमदग्नी ते ह्या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत आणि त्यांच्या समक्ष आम्हाला आमचे जे अधिकार आहेत ते प्रदान करण्याचा जे कार्यक्रम होणार आहे ते सर्वांनी कृपया आमच्या कार्यक्रमास उपस्थित राहून आमचा कार्यक्रम चांगल्या प्रकारे घडवण्यासाठी आमचे सहकार्य व्हावे. थँक्यू.